रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। माणगावमधील धरणवाडी ग्रामस्थांनी पुकारलेल्या घंटानाद आंदोलनात सहभागी झालेले जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी माणगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी वैभव सावंत, माणगाव सरपंच मनीषा भोसले आणि कुडाळ पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांना चांगलंच धारेवर धरलं। ग्रामपंचायतीचा निधी धरणवाडी रस्त्यावर खर्ची पडला असूनही तो रस्ता कसा अडवला जातो? 23 नंबरला रस्ता लागलेला असून तो ग्रामपंचायतीच्या मालकीचा असूनही ग्रामपंचायत गप्प का, असा सवाल रणजित देसाईंनी उपस्थित केला। 40 वर्ष रस्त्यासाठी आंदोलन करावं लागत असेल तर ते दुर्दैव आहे असं सांगत त्यांनी लवकरच जन आंदोलन पुकारण्याचा इशारा दिला। वाटेतून त्याच वाटेतून मी आलो, तुमची गाडी कुठे घेतली नाही, मला व्हिडिओ साहेब म्हणाले गाडी कुठेतरी बंद पडली आहे, वाटेत शोधलं तुम्हाला कुठे भेटला नाही। बस कुठे आलात तुम्ही आता? बरं या लवकर या, जर लवकर या। कागद त्यांनी मागितले ते तुम्ही देऊ शकत नाही, त्याचा पास जबाबदारी बंधन द्यायला तयार ऐका, मी द्यायला तयार आहे। आत्ता आमचा जो निर्णय झालेला आहे तर पूर्ण आम्ही एकदा वरिष्ठांना सगळं मान्याची मार्गदर्शन घेतलेलं आहे। तर आज आम्ही आता आमच्या बॉडीची पूर्ण एक खास सभा लावली आहे की ह्या संदर्भात आपण काय निर्णय घेतो, कारण याच्यातला मला पूर्ण अभ्यास नाही आहे। पण आमची आत्ता एक केस अशीच केस आम्ही आमची गुंजा आणि मुंबई त्या विरोधात निश्चित नाही करतो। त्याच्यामुळे थोडंसं अवधी घेतल्याशिवाय म्हणजे अभ्यास केल्याशिवाय लिस्ट पूर्ण फिक्स असा होता काही तुम्ही आता जे नवीन झालेलं आहे तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे? तुम्ही काय म्हणता? तुमचं काय मत आहे? ही मालमत्ता तुमची आहे की नाही एक दुसरं, या मालमत्तेच्या कुठच्याही विकास कामासंदर्भात किंवा कुठच्याही कामासंदर्भात आपल्याला कोर्टाकडून काय स्थगिती विगिती आहे का? या प्रॉपर्टीवर तुम्ही काम करू नका। ही ग्रामपंचायतची मालकी आहे ते तुम्ही मान्य नाही करता का? 23 नंबरला आहे, 23ला आहे, म्हणजे ग्रामपंचायतची मालमत्ता आहे, तुम्ही मान्य करता स्वतः प्रशासनाचे प्रमुख म्हणून, बरोबर? तुम्हाला आतापर्यंत कोर्टाचा कुठचाही आदेश आहे का असा की या प्रॉपर्टीवरती काम करू नये, काय करू स्टे आहे किंवा अन्य काय गोष्टी आहेत तुमच्याकडे, असं आलं आहे का? या संदर्भात दिवाणी दावा चालू आहे, बरोबर? याच्यात अद्यापपर्यंत तुमच्या विरोधात तुमचा निकाल लागलेला आहे का? नाही लागला, सगळे तुमच्या बाजूने लागले आहेत, बरोबर ना? ग्रामपंचायत नसेल, बरं मी काय म्हणतो, ग्रामपंचायत पार्टी पण नाही केलं, पार्टी पण केली, ठीक आहे, म्हणजे मग तुमचा विषय येत नाही, तुम्हाला कुठचंच प्रतिबंध केलेलं नाही। धरणवाडी ग्रामस्थांचं आंदोलन चालू असताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई दाखल झाले। रस्ता अस्तित्वात असेल तर तो रोखून धरण्यात येतो, मग ग्रामपंचायत प्रशासन करते काय? तुम्ही तुमच्या मालमत्तेचं संरक्षण करू शकत नाही, अशा प्रश्नांचा भडीमार त्यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांवर केलाय, त्याचबरोबर इतर अधिकाऱ्यांवर देखील केलाय। रणजित देसाई यांच्या आक्रमक भूमिकेमुळे अधिकारी वर्ग निरुत्तर झाले। जो रस्ता रोखत असेल त्यावर कारवाई करून रस्ता खुला करा, अन्यथा जनआंदोलन छेडू असा इशारा देताच माणगाव ग्रामपंचायतीनं मार्ग काढण्याचा निर्णय घेतल्यावर हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलं। कोणीतरी एक वरिष्ठ अधिकाऱ्याने या गोष्टीला हजर राहणं आवश्यक आहे, अशा आंदोलनाला भेट देणं गरजेचं आहे, कारण अगोदर लेखी स्वरूपात कळवलेलं होतं, 10-15 दिवस अगोदर लेखी कळवलेलं होतं आणि त्याची दखल देखील योग्य त्या अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे, कारण त्यांनी कुडाळ पंचायत समिती, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी या सर्व लोकांना कळवलेलं होतं। त्यामुळे एक वरिष्ठ अधिकारी इथे येणं गरजेचं होतं। आज ते काय येऊ शकले नाहीत मला माहीत नाही, परंतु निश्चितपणे आम्ही त्यांना देखील याचा जाब विचारू की आपण एखाद्या आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्याला पाठवतो तेव्हा त्याला तेवढे अधिकार आहेत की नाही, हे उत्तर देण्या लोकांना सामोरं जाण्याचं किंवा उत्तर देण्याचे अधिकार आहेत की नाही हे देखील महत्त्वाचं आहे। आणि निश्चित हा जो प्रकार आहे हा मी आज कुडाळ व्हिडिओशी बोलणारच आहे, परंतु त्यानंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी देखील बोलणार आहे। बघूया आता ग्रामपंचायतीकडून कसा प्रतिसाद मिळतो त्याच्यावर सगळं अवलंबून आहे, परंतु आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो की या ग्रामस्थांच्या ज्या काही संतप्त भावना आहेत त्याचा विचार करून ग्रामपंचायत लवकरात लवकर योग्य ती पावलं उचलेल। मुळात माणगाव धरणवाडी ही जी वाडी आहे या वाडीमध्ये जाणारा जो मुख्य रस्त्यापासून वाडीपर्यंत जाणारा रस्ता आहे, या रस्त्याकरता स्थानिक खासदार निधीतून 6 लाख रुपये मंजूर झालेले होते।
काँग्रेसचे खासदार श्री कुमार केतकर यांच्या माध्यमातून ते पैसे मंजूर झालेले होते आणि त्याकरता सार्वजनिक बांधकाम विभागाने जेव्हा ग्रामपंचायतीकडे आवश्यक कागदपत्र मागितली तेव्हा ग्रामपंचायतीकडून त्यांना ज्या पद्धतीने प्रतिसाद देणं आवश्यक होतं त्या पद्धतीत दिला गेला नाही. जी काही कागदपत्र त्यांना सादर होणं गरजेचं होतं. खरं तर माझ्या मते ग्रामपंचायतीची मालमत्ता आहे, 23 नंबर उतार्यावरती तो रस्ता आहे आणि स्वतःच्या मालमत्तेचं संरक्षण करणं हे ग्रामपंचायतीचं प्रथम कर्तव्य आहे. असं असताना देखील ग्रामपंचायत स्वतःच जर काय आपल्या एखाद्या रस्त्याबद्दल शाशंक असेल किंवा हा रस्ता आपला आहे की नाही याच्याबद्दल त्यांच्या मनात काय किंतु परंतु असेल तर ते चुकीचं आहे. आणि म्हणून आज या ग्रामस्थांनी अनेक वेळा पत्रव्यवहार केला, अनेक वेळा त्यांच्याकडे येऊन समक्ष भेटून चर्चा केली, परंतु कोणताही प्रतिसाद न आल्यामुळे आज या वाडीतील सर्व ग्रामस्थ साधारण 100 ते 150 ग्रामस्थ या ठिकाणी घंटानाद आंदोलन आणि मूकमोर्चा निमित्ताने इथे आलेले आहेत. इथे आल्यानंतर आम्ही या गावाच्या सरपंच मॅडम असतील, याचे ग्राम विकास अधिकारी असतील किंवा कुडाळहून खास आलेले ग्रामविस्तार अधिकारी यांच्याशी चर्चा केली आणि मुळात जी काय उत्तरे ग्रामपंचायतीकडून देण्यात आलेली आहेत ती सपशेल चुकीची आहेत. अशा प्रकारे ग्रामपंचायत स्वतःच्याच रस्त्याच्या मालकीबद्दल किंवा मालकीचं खंडन करू शकत नाही. उलट आपली मालकी कशी सुरक्षित ठेवणं हे त्यांचं काम आहे. असं असताना देखील त्यांनी हा जी प्रक्रिया केलेली आम्ही त्यांना योग्यरित्या समजावून सांगितलेलं आहे. या ग्रामस्थांच्या भावना देखील अत्यंत संतप्त आहेत. कारण मुळात त्या जो 1-1.25 किलोमीटरचा रस्ता आहे हा अत्यंत खराब झालेला रस्ता आहे. वारंवार या रस्त्यावरती ग्रामपंचायतीने या अगोदर देखील खड्डे बुजवणं किंवा अनेक प्रकारची कामं केलेली आहेत, आपला निधी खर्च केलेला आहे. असं असताना जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाला चुकीची माहिती दिली जाते तेव्हा हा रोष निर्माण होणं हे स्वाभाविकच आहे. परंतु आता झालेल्या चर्चेनुसार त्यांनी वरिष्ठांकडे मार्गदर्शन मागवलेलं आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत कुडाळ पंचायत समितीकडून त्यांना मार्गदर्शन येईल आणि ते मार्गदर्शन आल्यानंतर ग्रामपंचायतीने आम्हाला अशी हमी दिलेली आहे की जी काय कागदपत्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सादर करणं आवश्यक आहे ते आम्ही तातडीने सादर करू. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की या सर्व हे ग्रामस्थ आहेत, या ग्रामस्थांनी हा जो काय लढा पुकारला किंवा आंदोलन आज इथे जे केलं त्याला कुठेतरी यश येतं आहे असं मला आता दिसतंय. विषय असा आहे की हा जो रस्ता आहे हा 23 नंबरला नोंद आहे. एका ठिकाणी ग्रामपंचायत 23 नंबरला नोंद आहे असं म्हणते आणि दुसऱ्या ठिकाणी ग्रामपंचायत सांगते की या रस्त्याची आम्ही जबाबदारी घेणार नाही. ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कायदा कलम 38 प्रमाणे ग्रामपंचायतीच्या मालमत्तेचं संरक्षण करणे, त्याचं देखभाल करणे, ती दुरुस्ती करणे सर्वस्व जबाबदारी ही ग्रामपंचायत प्रशासनाची आणि सरपंचाची आहे. अशा परिस्थितीमध्ये सरपंच ही जबाबदारी घेत नसल्यामुळे या ठिकाणी मी आंदोलन केलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी या ग्रामस्थांनी जो काय लढा उभा केला या लढाईमध्ये यांना न्यायालयाने पण या ठिकाणी निर्णय त्यांच्यासारखे झालेले आहेत. त्याच्यामध्ये दिवाणी न्यायालयाचा ह्याच्यात पूर्णपणे ताकदीचा हुकुमनामा झालेला आहे. त्याच्यानंतर अतिरिक्त जिल्हा न्यायालयाचा या संदर्भात निर्णय झालेला आहे आणि त्याच्यानंतर प्रमुख जिल्हा न्यायालयाचा निर्णय झालेला आहे आणि हा निर्णय 2016मध्ये लागलेला आहे. त्यानंतर या न्यायालय या संदर्भात कुठल्याही न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट विषय नाही आहे. ह्या रस्त्यावर गेली 4 ते 5 वेळा या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाकडनं यापूर्वी खर्च झालेला आहे. असं असूनही ग्रामपंचायत मात्र हे आडमुठं धोरण या ठिकाणी घेत आहे आणि या लोकांचा होणारा त्रास हाच त्रास हा फक्त आणि फक्त विरोध म्हणूनच या ठिकाणी केला जात आहे असं आमची भूमिका आहे. म्हणून या सगळ्या विषयाला आमचं आंदोलन छेडलेलं आहे. आंदोलन पहिलं आम्ही या सगळ्याच्या विरोधात प्रतिकात्मक घंटानाद आम्ही केलेलं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी गेली 8 दिवस आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन दिलं होतं की या संदर्भात जो निधी उपलब्ध आहे त्या संदर्भात आपण लवकरात लवकर कागद द्यावे जेणेकरून या गावाचा विकासाला कुठली खिळी बसू नये. परंतु या प्रशासनाला या ग्रामपंचायतीला कुठल्या प्रकारची लोकांची दखल नसल्यामुळे या ग्रामपंचायतीचा आमचा विश्वास उडलेला आहे. आम्हाला ही ग्रामपंचायत न्याय देऊ शकत नाही या मतावर आम्ही ठाम झालो आहे. त्यामुळे या ग्रामपंचायती विरोधात आता आम्ही मूक मोर्चा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आता आमची अपेक्षा फक्त प्रशासकीय अधिकाऱ्यांवर आहे जेणेकरून जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते आम्हाला न्याय देतील आणि या लोकशाहीवर जो आपला असलेला जो विश्वास आहे हा विश्वास अबाधित ठेवण्याचं काम हे प्रशासकीय अधिकारी करतील असं आम्हाला ठाम मत आहे. गेली 40 वर्षे ही झगडत आहेत लोक या रस्त्यासाठी आणि खरोखरच त्रास होते त्यांना. त्या ठिकाणी पेशंट असतात, इवन म्हणजे थोडक्यात बोलायचं प्रेग्नेंट लेडीज वगैरे, तर त्यांना आणायला जायला म्हाताऱ्या माणसांना वगैरे खूप त्रास होतो त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी 23 नंबरला लागलेला आहे रस्ता. याच्या अगोदर खडीकरण झालेलं आहे, त्यानंतर संरक्षक भिंत पण बांधण्यात आली आहे. त्यानंतर हा कशाला प्रलंबित विषय आणि निधी पण मंजूर झालेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आमची अपेक्षा आहे हा रस्ता व्हावा आणि ह्या जो त्रास होतो ह्या लोकांसाठी त्यांना आपण हा पाठिंबा देत आहे शिवसेनेला. दुर्लक्ष ग्रामपंचायत करत आहे आणि जर दुर्लक्ष करत असतील तर आम्ही पुढचा विचार करू, याच्यावर काय करू शकतो ते. मूक मोर्चा घंटानाद त्याचा एकच अर्थ आहे असा की ज्या वेळेला आम्ही पत्रव्यवहार निधी मंजूर झाल्याच्यानंतर ज्यावेळी ग्रामपंचायतीकडे जे पत्रव्यवहार केला तो अशा चुकीच्या पद्धतीत पत्रव्यवहार केला, सरपंचाकडून आला
त्यामुळे तो निधी रोखला गेला. त्याच्यामुळे तो निधी पडू शकला नाही आणि आता 31 मार्च होऊन गेलेले आणि गेली 40 वर्ष मला वाटतं 15 वर्षापूर्वी खडीकरण झालेला रस्ता पंचायत समितीतून आज त्याच्यावर एवढे दगड धोंडे पडले आहेत. अक्षरशः आमच्याकडचे असे 2 पेशंट आहेत ते पॅरालाइजमध्ये पडले. अक्षरशः 4 माणसांनी उचलून अर्धवट आणावं लागतं चादरीतून. त्यांना आणल्याच्या नंतर मग रिक्षा मिळते आम्हाला. आणि ते दगड 12 वर्ष खडीकरण झालेल्या रस्त्याचे दगड कसे येणार आहे सगळ्यांना साहजिक माहिती आहे. आज तो वेळ आलेली डांबरीकरणाचा आणि सगळा निधी मंजूर झालेला, तो निधी मंजूर राजकीय दबावाच्या हेतूपोटी तो दाबण्यात आला. चुकीचं पत्र देऊन तो निधी थांबवण्यात आला आहे. ह्याच्या विरोधात आम्ही हा आवाज उठवलेला आहे आणि लोकशाहीच्या मार्गाने आज मुकमोर्चा करून आम्ही आवाज उठवतो आणि ह्याची दखल वरती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेऊन त्वरित आमची मागणी मान्य करू, एवढीच आमची पत्रकार माध्यमातून आम्ही विनंती करतो आहे. आमची मागणी एकच, फक्त रस्त्याचे डांबरीकरण होऊन आम्हाला रस्त्याच्या सोयी मिळाव्या आणि रस्ता 40 वर्ष झाली आम्ही त्यासाठी झगडत आहोत. परत रस्त्याला खडीकरण करून आता निधी आला तरी ग्रामपंचायतीने त्याच्यावर लक्ष दिला नाही, पत्रवर पाठवली नाही. त्याच्यामुळे निधी आलेला वापरला जात नाही कारण त्यांना वाटतं की रस्ता नाहीच आहे. मोहिनी मोहनधुरी. आता सध्या माझे मिस्टर आजारी आहेत. त्यांना जर पॅरलॅसमुळे त्यांना डॉक्टरकडे न्यायचं झालं तर वाडीत माझी मुलं इथं नसल्यामुळे वाडीतील 1-2 पुरुषांना बोलून त्यांना अर्ध्या वाटेत चादरीतून न्यावं लागतं. त्याच्यानंतर ते रिक्षावाले रिक्षात घालून नेतात. डिलेवरी रस्त्यात झाली म्हणजे घरापर्यंत रिक्षा न आल्यामुळे चालत जावं लागलं. जाता जाताच वाटेत डिलेवरी झाली. त्यामुळे मुलाला पण खूप त्रास झाला. आता वस्तू हा वाद काही नवीन नाही आहे, गेल्या 40 वर्षातला वाद आहे. मी आत्ता नवीन सरपंच आहे. या संदर्भात तसे मला सखोल पूर्ण माहिती नाही आहे. जे काय पेपर होते त्याच्या अनुषंगाने मी ते उत्तर दिलेलं होतं. आत्ता मी ह्या संदर्भात पूर्ण वरिष्ठांकडे माहिती मागितलेली आहे, त्यांचं लेखी मार्गदर्शन मागितलेलं आहे, जेणेकरून जे काय येईल त्या अनुषंगाने मी यांना ते कळवण्यात येईल. त्यांचं जिल्हा न्यायालय तालुका न्यायालय निर्णय झाला तरी आमच्या असेल मेळा त्याचा कुठेही उल्लेख नाही आहे आणि जो काय बदल असेल त्याचा पण उल्लेख नाही आहे. त्यामुळे आता मी एवढंच सांगू शकते की जे काय असेल ते आम्ही चर्चेअंतर्गत ठरवून तुम्हाला एक योग्य वेळ देऊन तुम्हाला कळवण्यात येईल आणि त्यांना आता कळवण्यात येईल. आत्ता मी तरी काय सांगू शकत नाही. आमचा जो निर्णय व्हायचा आहे, निर्णय चालू आहे आमच्या ह्या प्रक्रियेवर. सध्या तरी ह्या विषयाचं काय कुठपर्यंत काय होतं ते बघूया आणि त्याच्या अनुषंगाने पुढचे निर्णय ठरवूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.